जाणता मराठीला मावळा मी मराठीचा जय शिवराय. शेतकऱ्यांसाठी लढणारी, त्यांच्या हक्कावर प्रेम करणारी कविता. कवितेचं शीर्षक आहे भोळागडी. पाणी घामाचं पाजून, पाणी घामाचं पाजून केली जीवाची पेरणी. पाणी घामाचं पाजून केली जीवाची पेरणी. काळ्या आईच्या कुशीत पीक काढतो शेतकरी. काळ्या आईच्या कुशीत पीक काढतो शेतकरी. येत काळीज दाटुनी, येत काळीज दाटुनी पाहतो पाणी डोळ्यात भरुनी. येत काळीज दाटुनी पाहतो पाणी डोळ्यात भरुनी. मार्ग दिसता पंढरीचा, मार्ग दिसता पंढरीचा नाही फिरवली गोपनी. मार्ग दिसता पंढरीचा नाही फिरवली गोपनी. जगवितो जीवाला, जगवितो जीवाला जीव लावूनी जीवावरी. जगवितो जीवाला जीव लावूनी जीवावरी. साथ द्या रे त्याला, साथ द्या रे त्याला कधी जमली नाही भर सवद्यात चोरी. साथ द्या रे त्याला कधी जमली नाही भर सवद्यात चोरी. विश्वासाची लाज येऊ दे मनोमनी, विश्वासाची लाज येऊ दे मनोमनी. माणुसकीची ओळख पटू दे हरक्षणी. विश्वासाची लाज येऊ दे मनोमनी, माणुसकीची ओळख पटू दे हरक्षणी. जोडून या कर माऊली करतो विनवणी, जोडून या कर माऊली करतो विनवणी. त्याच्या हक्काची फुले चला वाहू त्याच्या चरणी. त्याच्या हक्काची फुले चला वाहू त्याच्या चरणी. जय जिजाऊ, जय शिवराय.